YouTube channel of Shri Nansagar Coaching Classes. To get more videos, please subscribe this channel. So today we are start our new chapter, that is a chapter number 8 from the biology, and that is cell biology and the biotechnology. So in this chapter we have to see cell biology, that which are the different cell important for the health of the human being or other plants, other animals also. सो त्यांच्या हेल्थसाठी इम्पॉर्टंट असलेलं जे सेल्स आहेत ते कोणते आहेत किंवा कोणता रिव्होल्युशनरी इफेक्ट या सेल बायोलॉजीमुळे झाला तो आपल्याला इकडे स्टडी करायचा आहे. आणि यामध्ये आपण या आजच्या सेशनमध्ये स्टेम सेल्स म्हणजे काय, सायटोलॉजी ही प्रोसेस कन्सेप्ट काय आहे, स्टेम सेल्स म्हणजे काय ते बघणार आहोत. आणि स्टेम सेल्ससाठी असलेल्या ज्या वेगवेगळ्या काय म्हणू शकतो आपण त्याला की त्याचा जो इन्कम आहे, कुठून आपल्याला स्टेम सेल्स मिळू शकतात, तर ॲडल्ट स्टेम सेल्स असतात, एम्ब्रियॉनिक स्टेम सेल्स that we have to see here. Cell biology and biotechnology. So let's start this chapter with the can you recall questions. So first question is what is cell? Cell म्हणजे काय आहे? तर we know that the structural and the functional unit of the body that is called as a cell. की जे structural आणि functional unit आहे एकमेव ते म्हणजे काय असतं आपल्या बॉडीमधलं, तर ते सेल असतं, बरोबर आहे. So the structural and the functional unit of the body is called as the cell. Then second question is what is tissue and which are the functions of tissues? What is tissue? म्हणजे tissue म्हणजे काय आणि टिश्यूचे functions काय? We know that tissue is a group of cell that performs the particular function. Okay, the definite function. एखादा ग्रुप ऑफ सेल आहे, बरोबर, त्या ग्रुप ऑफ सेलचा काय बनतो, टिश्यू बनतो आणि तो डेफिनाइट असं फंक्शन करत असतो त्या ठिकाणी, बरोबर. सो for example, the muscular tissues in the body perform a contraction and extension, thereby helping in the locomotion. की जे मस्क्युलर आपलं जे टिश्यूज आहे ते काय करतात, तर आपल्या बॉडीमध्ये कॉन्ट्रॅक्शन आणि एक्सटेन्शन करण्याचं काम करतात, त्यामुळे लोकोमोशन होऊ शकतं. द कंडक्टिंग टिश्यूज जे असतात ते प्लांटमध्ये, ओके. सो कंडक्टिंग टिश्यूज ऑफ द प्लांट्स लाईक झायलेम अँड फ्लोएम. झायलेम आणि फ्लोएम हे दोन कंडक्टिंग टिश्यू आहे. तर ते काय करतात, तर ते वॉटर आणि फूड मटेरियल काय करतात, ट्रान्सफर करत असतात वॉटरच्या एव्हरी पार्ट पर्यंत. सो these are the functions of the tissue. There are different tissues in our body and each tissue can perform its own function. Okay. Then third one is which technique is in relation to the tissue have you studied in earlier classes? या अगोदरच्या क्लासेसमध्ये तुम्ही या टिश्यूच्या संदर्भात कोणतं टेक्निक शिकलेलं आहात. सो द टेक्निक ऑफ टिश्यू कल्चर अँड जेनेटिक इंजिनिअरिंग हॅज बीन स्टडीड इन लास्ट इयर. बरोबर, लास्ट इयर आपण बघितलेलं आहे टिश्यू कल्चर आणि जेनेटिक इंजिनिअरिंग पण बघितलं. सो दॅट इज रिलेटेड टू दिस टिश्यू. ओके. सो फॉर एक्झाम्पल विवो ग्रोथ ऑफ द सेल्स ऑर द टिश्यू इन अँड ॲसेप्टिक अँड न्यूट्रिएंट रिच इन मीडियम हे आपण स्टडी केलेलं आहे, बरोबर, टिश्यू कल्चर. जेनेटिक इंजिनिअरिंग आपण स्टडी केलं, यामध्ये जो यूज होता त्याचा तो कशासाठी होता, इंट्रोडक्शन टू बायोटेक्नॉलॉजी. म्हणजे जेनेटिक इंजिनिअरिंग जे आहे हे जेनेटिक इंजिनिअरिंगचा स्टडी आपण केला, त्यामध्ये बायोटेक्नॉलॉजी कशा प्रकारे वर्किंग आहे हे आपण त्यामध्ये बघितलेलं आहे. सो दिस इज द टिश्यू कल्चर टेक्निक, जेनेटिक इंजिनिअरिंग टेक्निक इज रिलेटेड टू द टिश्यू. देन फोर्थ वन इज विच आर द व्हेरियस प्रोसेस इन द टिश्यू कल्चर. टिश्यू कल्चरमध्ये वेगवेगळ्या प्रोसेस कोणत्या, या अगोदर आपण ते स्टडी केलेलं आहे. इथे तुम्हाला डायग्राम मध्ये पण दिसतंय, बरोबर. तर टिश्यू कल्चरमध्ये वेगवेगळ्या प्रोसेस असतात, त्या म्हणजे कोणत्या, तर त्यामध्ये असतं प्रायमरी ट्रीटमेंट असते, सेकंडरी ट्रीटमेंट असते, बरोबर. त्यानंतर रिप्रोडक्शन सेल असतं, डिव्हिजन मल्टिप्लिकेशन असतं, शूटिंग अँड रूटिंग असतं, प्रायमरी हार्डनिंग असतं आणि सेकंडरी हार्डनिंग असतं, बरोबर आहे. सो प्रायमरी हार्डनिंग अँड सेकंडरी हार्डनिंग आर द डिफरंट प्रोसेसेस इन द टिश्यू कल्चर. सो तुम्हाला इथे ऑब्झर्व, यू हॅव ऑब्झर्व द फिगर अँड यू हॅव टू गिव्ह द नेम ऑफ दॅट ब्लँक प्लेसेस. सो ब्लँक प्लेसेसला तुम्हाला नेम द्यायचा आहे. आणि इथे तुम्हाला लक्षात येत आहे की इथे टिश्यू कल्चरचेच एक डायग्राम तुम्हाला दिलेली आहे. तिथे तुम्हाला त्याच्या ज्या वेगवेगळ्या आता मी सांगितलेल्या ज्या प्रोसेसेस आहेत त्या तुम्हाला इथे सांगायच्या आहे. तर फ्रेंड्स लक्षात ठेवा की पेपरमध्ये तुम्हाला हे विचारलं जाऊ शकतं, एक्झाममध्ये तुम्हाला हे विचारलं जाऊ शकतं. अशीच डायग्राम तुम्हाला विचारली आणि गिव्ह द नेम टू द फिगर असं विचारलं जाऊ शकतं. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो लेट सी द नेम ऑफ दॅट ब्लँक प्लेसेस. सो हिअर यू हॅव सीन दॅट इथे तुम्हाला दिसतंय की इथे सेकंडरी हार्डनिंग आहे, इथे सोर्स प्लांट आहे,
इथे बल्ब कॉम ऑफ सोर्स प्लांट आहे, प्रायमरी ट्रीटमेंट आहे, रिप्रोडक्शन अँड मल्टिप्लिकेशन, शूटिंग अँड रूटिंग, प्रायमरी हार्डनिंग अँड दिस इज सेकंडरी हार्डनिंग. सेकंडरी हार्डनिंग झाल्यानंतर सोर्स प्लांट तयार होतोय. बरोबर, अशा पद्धतीने हे त्याचे काय आहेत नेम आहे. ओके, सो लेट्स स्टार्ट द सायटोलॉजी. सायटोलॉजीला स्टार्ट करूया. सायटोलॉजी म्हणजे काय? सो इट इज द वी हॅव अर्लियर वी हॅव स्टडीड द स्ट्रक्चर अँड टाइप्स ऑफ ऑर्गनलीज ऑफ द सेल. या अगोदर आपण ऑर्गनली जे आहे स्टडी केलेला आहे. बरोबर, म्हणजे सेलच्या ज्या ऑर्गनली आहेत, सेल काय आहे किंवा सेलमध्ये कोणकोणत्या प्रकारचे ऑर्गन्स असतात. बरोबर, हे सगळं आपण स्टडी केले. बट this process is called as a cytology. Means that study of the structure and the types of organelles of the cell, that is called as a cytology. या अगोदर आपण त्याच्यापेक्षा वेगळं सेलच्या संदर्भात काय स्टडी केलेलं आहे. सो बिसाइड्स द अबव मेन्शन पॉइंट्स वी इन्क्लूड द स्टडी ऑफ सेल डिव्हिजन इज देअर अँड मेनी अदर ॲस्पेक्ट्स ऑफ द सेल. सेल डिव्हिजन बघितलेलं आहे किंवा त्याच्यापेक्षा वेगळे काही ॲस्पेक्ट्स आहेत सेलचे वेगवेगळे, तर ते कोणते ते आपण या अगोदर स्टडी केलेलं आहे. मग सायटोलॉजी म्हणजे काय, तर ऑर्गनचं सेलचं स्टडी करणं. ओके, सो देर आर रिव्होल्युशनरी चेंजेस इन द फील्ड ऑफ ह्युमन हेल्थ ड्यू टू द सेल बायोलॉजी. सेल बायोलॉजीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर रिव्होल्युशनरी चेंज झालेला आहे की ह्युमन हेल्थच्या मानवी आरोग्यामध्ये या सेलच्या स्टडीमुळे खूप मोठ्या प्रमाणावर असा बदल झालेला आहे. कारण जे डिसीजेस क्युअर होत नव्हते ते डिसीजेस क्युअर होऊ शकतात. ऑर्गन आपण एखाद्याला देऊ शकत नव्हतो, तो ऑर्गन देणं शक्य झालेलं आहे. बरोबर, किंवा एखाद्याला जो ऑर्गन त्याच्यामध्ये जेव्हा तो ॲडल्ट किंवा एम्ब्रियॉनिक स्टेजमध्ये आहे तेव्हाच त्याला तो देणं, हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि म्हणून असं म्हटलं जातं की हा रिव्होल्युशनरी चेंज सेल बायोलॉजीने केलेला आहे. द रिसर्च इन्स्टिट्यूट स्पेशली डेडिकेटेड फॉर द रिसर्च ऑन द सेल्स आर इस्टॅब्लिश्ड ॲट पुणे अँड बेंगलुरू. मग जे रिसर्च इन्स्टिट्यूट आहे जे सेलच्या संदर्भात स्टडी करत असतात हे इस्टॅब्लिश्ड आहे पुणे आणि बेंगलुरूला, इंडियामध्ये आहे. नॅशनल सेंटर फॉर सेल सायन्स हे पुण्याला आहे ॲट पुणे अँड इन्स्टेम ॲट द बेंगलुरू. सो तुम्हाला हे MCQ साठी विचारलं जाऊ शकतं की नॅशनल इन्स्टिट्यूट फॉर द सेल सायन्स कुठे आहे. नॅशनल सेंटर फॉर सेल सायन्स इट इज ॲट पुणे अँड इन्स्टेम इज ॲट बेंगलुरू. ओके, सो यू हॅव टू रिमेंबर दिस. नाव लेट्स सी द स्टेम सेल्स रिसर्च. स्टेम सेल रिसर्च बघूया आपण की काय आहे स्टेम सेल. सो देर आर नंबर ऑफ सेल्स इन अवर बॉडी, different types of cells in our body. Somatic cell is there, stem cell is there, germ cells is there. But what is stem cells? What is the working of stem cells? How we use the stem cells in research? Okay, so that we have to study here. So let's see. In biotechnology, stem cell research is a revolutionary event after the cloning. We know that cloning म्हणजे काय, तर एखाद्या ॲनिमल जो आहे त्या ॲनिमलचं कॅरेक्टरिस्टिक दुसऱ्या ॲनिमलमध्ये टाकणं. ओके, किंवा त्या ॲनिमलमध्ये ह्या ॲनिमलचे कॅरेक्टरिस्टिक्स आणणं, याला क्लोनिंग असं म्हणतो आपण. बरोबर, सो ही रिव्होल्युशनरी इफेक्ट जो स्टेम सेल्सचा होता हा क्लोनिंगपेक्षा सुद्धा रिव्होल्युशनरी आहे, क्लोनिंगपेक्षा सुद्धा महत्त्वाचा आहे. बरोबर, सो दिस टेक्निक हॅज द पोटेन्शियल ऑफ ब्रिंगिंग अबाउट द फंडामेंटल चेंजेस इन द मेडिकल सायन्स. आणि या टेक्निकने मेडिकल सायन्समध्ये मोठ्या प्रमाणावरती फंडामेंटल चेंजेस घडवून आणलेले आहेत. सो लेट्स टेक दिस. व्हॉट इज स्टेम सेल्स? Depending upon the source, stem cells are of two types, an embryonic stem cells and the adult stem cells. म्हणजे सोर्स कुठून आहे, कुठून मिळतात आपल्याला त्या स्टेम सेल्स, यावरनं त्याचे दोन टाईप झाले, एम्ब्रियोनिक स्टेम सेल्स आणि ॲडल्ट स्टेम सेल्स. ओके, सो लेट्स टेक द फर्स्ट, दॅट इज एम्ब्रियोनिक स्टेम सेल्स. यू नो दॅट एम्ब्रियो म्हणजे काय असतो, द डिव्हिजन ऑफ द झायगोट स्टार्ट्स अँड देअर बाय इट कन्वर्टेड इन टू द एम्ब्रियो. जेव्हा झायगोट फॉर्म होत आहे, यु नो दॅट मेल गॅमेट अँड फिमेल गॅमेट एकत्र आले, त्यांचं फर्टिलायझेशन झालं, न झायगोट फॉर्म होत आहे अँड त्या झायगोट डिव्हिजन होत आहे आणि डिव्हिजन झालं की एम्ब्रियो फॉर्म होतो. आता जेव्हा सेल्स ऑफ एम्ब्रियो अंडरगो रिपीटेड मायटोटिक डिव्हिजन, सेल डिफरन्सिएशन स्टार्ट्स फ्रॉम 14th डे ऑफ कॉन्सेप्शन. म्हणजे जेव्हा तो एम्ब्रियो तयार होतो तो कधी होतो, तर 14th डे ऑफ कॉन्सेप्शन झाल्यानंतर 14th डे नंतर तो एम्ब्रियो काय होतो, डिफरन्सिएशन व्हायला त्याचं स्टार्ट होते. बरोबर, 14th डे मध्ये नंतर त्याचं डिफरन्सिएशन होत आहे. बरोबर, सो सेल्स ऑफ द डिफरंट ऑर्गन्स लाईक ओस्टिओसाइट्स, हिपॅटोसाइट्स आर न्यूरॉन्स आर फॉर्म ड्यू टू द डिफरन्सिएशन. म्हणजे 14th डे नंतर या अगोदर काय असतं, 14th डे पर्यंत कॉन्सेप्शन झाल्यानंतर एकदा फर्टिलायझेशन होतंय त्यानंतर एम्ब्रियो जो आहे 14 दिवसांच्या आत तो काय होतो की तो कुठलंही डिफरन्सिएशन करत नाही, तो एक मांसाचा गोळा असतो. बरोबर,
आणि जेव्हा 14 दिवस होतात 14 दिवसानंतर त्याचं डिफरन्शिएशन स्टार्ट होतं. आता डिफरन्शिएशन जेव्हा होत आहे तेव्हा त्याचे ऑर्गन्सच्या ज्या सेल्स आहेत त्या बनतात. म्हणजे ओसेटोसाइट्स म्हणजे काय, तर जी बोनचे सेल्स आहेत त्या क्रिएट होतात. हेपॅटोसाइट्स म्हणजे लिव्हरचे सेल्स क्रिएट होतात. न्यूरॉनच्या सेल्स क्रिएट होतात आफ्टर द 14th डे नंतर. बरोबर, तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. ओसेटोसाइट्स म्हणजे कोणत्या सेल्स असतात, बोन सेल्स, हेपॅटोसाइट्स लिव्हर सेल्स. तर हे तुम्हाला मॅच द कॉलमला विचारलं जाऊ शकतं 1 मार्क्ससाठी. ओके, सो रिमेंबर इट. एम्ब्रियोनिक स्टेम सेल्स जे आहे, एम्ब्रियोनिक सेल्स जे आहेत दॅट आर बिफोर डिफरन्शिएशन आर कॉल्ड एज एम्ब्रियोनिक स्टेम सेल. म्हणजे 14th डेच्या अगोदर ज्याचं डिफरन्शिएशन होत नाही तोपर्यंत जो मांसाचा गोळा आहे तो ज्या सेलचा बनलेला असतो ना, तर त्या सेल्सलाच एम्ब्रियोनिक स्टेम सेल्स असं म्हणतात. ओके, सो 14th डेच्या अगोदर, बिफोर द 14th डे, द एम्ब्रियोनिक cells before differentiation are called as embryonic stem cells. So there are 220 different types of cells are in the human body are formed from the single type of cell. Human body मध्ये या सिंगल टाइपच्या सेलच्या, या एम्ब्रियोनिक स्टेम सेल्सच्या किती टाइपच्या सेल्स बनतात? 220 डिफरंट टाइप्स ऑफ सेल्स क्रिएटेड इन ह्युमन बॉडी. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येतंय की या ठिकाणी सिंगल टाइपची सेल आहे. एम्ब्रियोनिक स्टेम सेल अशी सेल असते की ही सेल नंतर ह्युमन बॉडीच्या सर्व सेल्स क्रिएट करते. ओके, सो दॅट इज एम्ब्रियोनिक स्टेम सेल. द स्टेम सेल्स आर प्रायमरी टाइप ऑफ अनडिफरन्शिएटेड सेल्स with a self-multiplying ability and they are parent cells of all type of human cell. This is a very important line. This segment is tells us that the primary type of undifferentiated cell म्हणजे स्टेम सेल्स काय असते, तर ही प्रायमरी टाइपची अनडिफरन्शिएटेड सेल असते आणि हिच्यामध्ये सेल्फ मल्टिप्लाइंग ॲबिलिटी असते. सेल्फ मल्टिप्लाइंग ॲबिलिटी आहे म्हणजे ती स्वतः एक सेल पासून अनेक सेल तयार करू शकते. सो त्यांना आपण काय म्हणू शकतो, पॅरेंट सेल असं म्हणतो. ऑल टाइप्स ऑफ ह्युमन सेल्स म्हणजे ह्युमन सेलमध्ये असलेल्या सगळ्या टाइपच्या सेलच्या ही स्टेम सेल म्हणजे काय असतं, त्याचं पॅरेंट सेल असते. ओके, आणि म्हणून ही जी त्याची प्रॉपर्टी आहे सेल्फ मल्टिप्लाइंग ॲबिलिटी ह्युमन बॉडीची पॅरेंट सेलची ही जी प्रॉपर्टी आहे त्यालाच काय म्हटलं जातं, प्लुरोपोटेन्सी असं म्हटलं जातं. सो दिस प्रॉपर्टी ऑफ स्टेम सेल इज कॉल्ड एज अ प्लुरोपोटेन्सी. It has been found that if these stem cells are collected well before the beginning of differentiation on 14th day, that is during the 5th to 7th day, and cultured with a certain biochemical stimulus in a laboratory, as per the stimulus, they can transform themselves into the desired type of cell, thereby tissues and finally into the organs. So इथे तुम्हाला लक्षात येत आहे की या स्टेम सेलचं करायचं काय आहे. इथे लक्षात येत आहे, इट हॅज बीन फाउंड दॅट द स्टेम सेल ज्या आहेत त्या आपण कलेक्ट केल्या कधी, म्हणजे एम्ब्रिओ जेव्हा डेव्हलप होतोय त्या डेव्हलप 14th डे नंतर त्याचे ऑर्गन स्टार्ट होतात. बरोबर, डिफरन्शिएशन स्टार्ट होतं. पण डिफरन्शिएशन होण्याच्या अगोदर कॉन्सेप्शन नंतर 5th to 7th डे मध्ये तुम्ही त्या ठिकाणच्या स्टेम सेल्स काढून घेऊ शकतात. मग त्या ठिकाणी तुम्ही काढलेल्या कल्चर्ड केलेल्या ज्या स्टेम सेल्स आहेत त्याला जर तुम्ही बाहेर लॅबोरेटरीमध्ये एखादा बायोकेमिकल स्टिम्युलस जर दिला, त्या स्टिम्युलसनुसार ती सेल जी आहे स्टेम सेल ती वर्क होते. सो दे कॅन ट्रान्सफॉर्म देमसेल्स इनटू द डिझायर्ड टाइप ऑफ सेल. आणि मग त्या ज्या स्टेम सेल्स आहे त्या स्टिम्युलसने दिलेल्या स्टिम्युलीनुसार तो काय करतो, वर्क करतो. त्यानुसार दुसऱ्या टाईपच्या सेलमध्ये त्याचं कन्व्हर्जन होतं, त्यानुसार त्या सेलचा टिश्यू बनतो आणि फायनली ऑर्गन क्रिएट होतो. म्हणजे तुमच्या इथे लक्षात येत आहे की या एकाच टाईपच्या स्टेम सेल पासून आपण काय बनवलं, तर लॅबोरेटरीमध्ये ऑर्गन तयार करणं शक्य झालेलं आहे किंवा ऑर्गन बनवणं शक्य झालेलं आहे. सो म्हणून असं म्हटलं जातं की हा क्लोनिंग नंतरचा एक रिव्होल्युशनरी इव्हेंट आहे. So we see here the embryonic stem cell. Now let's see the adult stem cell. What is adult stem cells? So stem cells can be obtained from the body of adult person too. म्हणजे स्टेम सेल्स ज्या आहेत त्या फक्त एम्ब्रियो मधूनच नाही क्रिएट होत, तर त्या स्टेम सेल्स ज्या आहेत त्या ॲडल्ट पर्सन मधनं सुद्धा तयार होतात. बरोबर. सो देर आर 3 मेन सोर्सेस ऑफ स्टेम सेल्स इन द बॉडी ऑफ ॲडल्ट पर्सन. ॲडल्ट पर्सनच्या बॉडीमध्ये या 3 मेन सोर्सेस आहेत स्टेम सेल्सच्या ॲडल्ट पर्सनच्या बॉडीमध्ये. तर कुठे कुठे आहेत स्टेम सेल्स की ऑप्टेन फ्रॉम द रेड बोन मॅरो, ॲडिपोज कनेक्टिव्ह टिश्यू अँड द ब्लड. म्हणजे ॲडल्ट पर्सनच्या 3 ठिकाणी ही स्टेम सेल्स प्रेझेंट असतात. कोणत्या कोणत्या बॉडीच्या 3 ठिकाणी प्रेझेंट आहे, कोणकोणते, तर पहिलं म्हणजे रेड बोन मॅरोजमध्ये, म्हणजे त्याच्या रेड बोन मॅरोमध्ये हे प्रेझेंट असतं. ॲडिपोज कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये या स्टेम सेल्स प्रेझेंट असतात आणि ब्लडमध्ये प्रेझेंट असतात. तुम्हाला दिसतंय की ज्या ठिकाणी त्या व्यक्तीचं ग्रोथ होत असते, या 3च ठिकाण असे आहे की तिथनं ग्रोथ होते. कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये ग्रोथ होते, बोन मॅरोमध्ये टिश्यू ग्रोथ होते आणि ब्लडची ग्रोथ होते. बरोबर आहे, ब्लड इन्क्रीज होते.
मग या ठिकाणी या स्टेम सेल्स प्रेझेंट असतात. बिसाइड देम सेम सेल्स कॅन बी ऑब्टेन फ्रॉम द कॉर्ड ब्लड इमिडिएटेड आफ्टर द बर्थ. आणि यामधनं आपण काय करू शकतो, ह्या स्टेम सेल्स मिळवू शकतो. किंवा जेव्हा काय केलं जातं की जेव्हा एम्ब्रिओ डेव्हलप झाल्यानंतर जेव्हा त्याचे डिलिव्हर होताना जेव्हा काय होतं की त्याचं जेव्हा बर्थ होते तेव्हा त्याचा जो नाळ असतो ना, तो नाळ कट करतो ना आपण, तर तो कट केलेल्या नाळामध्ये सुद्धा तिथे स्टेम सेल्स त्याच्या इम्बिलिकल कॉर्डमध्ये ऑब्टेन फ्रॉम द कॉर्ड ब्लड, बरोबर, त्याच्या कॉर्ड ब्लड मध्ये सुद्धा खूप साऱ्या मोठ्या प्रमाणावर स्टेम सेल्स प्रेझेंट असतात आणि ते आपण मिळवू शकतो. सो दिस इज ऑल अबाउट द स्टेम सेल्स गेट फ्रॉम द ॲडल्ट स्टेम सेल. म्हणजे ज्या स्टेम सेल्स आहेत त्या कुठून मिळू शकतो, तर आपण ॲडल्ट स्टेम सेल्स पासून ह्या मिळू शकतो. म्हणजे ॲडल्ट स्टेजमध्ये असलेल्या पर्सनमध्ये सुद्धा स्टेम सेल्स आहे आणि ते आपण कलेक्ट करू शकतो आणि त्याचा पाहिजे तो यूज आपण करू शकतो. सो लेट्स सी द यूज ऑफ स्टेम सेल्स. स्टेम सेलचा यूज काय आहे, तर फर्स्ट इज अ रिजनरेटिव्ह थेरपी. रिजनरेशन करायचं असेल तर त्या ठिकाणी त्या थेरपीमध्ये आपण स्टेम सेलचा यूज करू शकतो. सेल थेरपी असेल, स्टेम सेल्स आर यूज इन द रिप्लेस द डेड सेल्स इन केस ऑफ कंडिशन्स लाईक डायबिटीज, देन मायोकार्डिनल इन्फ्रॅक्शन, देन अल्झायमर्स डिसीज, पार्किन्सन्स डिसीज एक्सेट्रा. म्हणजे समजा एखाद्या बॉडीमध्ये सेल थेरपी करायची आहे, स्टेम सेल्स काय करू शकतात, स्टेम सेल्स आपण त्या ठिकाणी यूज करू शकतो टू रिप्लेस डेड सेल्स. म्हणजे काय होतं की एखाद्या ह्युमनच्या बॉडीमध्ये, एखाद्या मानवाच्या बॉडीमध्ये त्याला डायबिटीज होते का, तर त्याच्या जे इन्सुलिनच्या सेल्स आहेत त्या डेड झालेल्या असतील, बरोबर. मायकोकार्डिनल इन्फ्रॅक्शन असेल, बरोबर, म्हणजे हार्टमध्ये काहीतरी सेल्स डेड झालेल्या असतील. मग अशा प्रकारचे जे सेल्स डेड होतात यांना रिप्लेस करायचं आहे, त्यांच्याऐवजी आपण तिथे स्टेम सेल्स टाकू शकतो, म्हणजे सेल थेरपी होते, बरोबर. म्हणजे तो डिसीज त्यांचा क्युअर होऊ शकतो. किंवा टू प्रोड्यूस द ब्लड सेल्स रिक्वायर्ड इन अ कंडिशन लाईक ॲनिमिया, थॅलेसेमिया, ल्युकेमिया. म्हणजे तुम्ही काय करू शकता की इथे ॲनिमिया सारखा, थॅलेसेमिया सारख्या डिसीजेसमध्ये ब्लड सेल्स तयार होत नाही, तर त्या ठिकाणी ब्लड सेल प्रोड्यूस करण्यासाठी तुम्ही स्टेम सेलचा यूज करू शकता. सो दिस इज द यूज ऑफ स्टेम सेल. देन सेकंड इज द ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन. दिस इज द इम्पॉर्टंट यूज ऑफ द स्टेम सेल. इथे तुम्हाला विचारलं 2 मार्क्ससाठी हा क्वेश्चन कंपल्सरी किंवा विचारला जाऊ शकतो. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट that what is the use of stem cell. So there are 2 types of uses of stem cell, regenerative therapy and the organ transplantation. Okay, so in case of failure of organs like a kidney and liver, those can be produced with the help of the stem cells and transplant. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचा किडनी किंवा लिव्हर जर फेल झालं तर त्याला आपण ते तयार करून ते त्याच्यामध्ये स्टेम सेल्सच्या मदतीने त्याला देऊ शकतो, ट्रान्सप्लांट करू शकतो. तर हे याचं एक मोठ्या प्रमाणावरचा फायदा आपल्याला आहे स्टेम सेलचा. सो दीज आर द युजेस ऑफ द स्टेम सेल. सो दिस इज ऑल अबाउट द स्टेम सेल. दॅट इज वाय these are the very important aspects of the stem cell. That is why we study these stem cells. Okay, so this is all about the stem cells.